विकासनामा लाइव मध्ये आपले स्वागत आहे। आपण आज माजलगाव तालुक्यातील नाकलगाव या ठिकाणी आलो। या ठिकाणी माननीय मनोज दरांगे पाटील यांना आरक्षण संदर्भामध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीने मराठा बांधवाच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे। साखळी पद्धतीने उपोषण चालू आहे। त्या प्रसंगी आपण या ठिकाणी मराठा बांधव आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत। आज तुमचं जे उपोषण आहे नाव सांगा सर। माझं नाव लक्ष्मण अशोकराव सोळंकी नाकलगाव। तर आज किती दिवस झालं तुमचं आमरण उपोषण चालू आहे का साखळी पद्धतीने? ज्याप्रमाणे मनोज जरंगे पाटलांना आदेश दिला त्या आदेशाचं पालन म्हणून नाकलगावमध्ये आमरण साखळी उपोषण हे सुरू केलं। त्याच्यानंतर गावामध्ये सर्व राजकीय पक्षाला या ठिकाणी प्रवेश बंद केला। हा सर्व सकल मराठा गावातल्या सर्व बांधवाच्या वतीनं हा निर्णय घेऊन आज जवळपास आपला चौथा किंवा पाचवा दिवस आहे। पाच दिवस झालं आमरण उपोषण हे साखळी पद्धतीने चालू। आमरण उपोषण म्हणजे अन्न त्याग उपोषण चालू आहे का म्हणजे असं? नाही, फक्त सगळेच जण पाण्याची मुभा पाटलाच्या आदेशाप्रमाणे सगळे वागत आहेत, सगळे जण पाणी घेत आहेत। परंतु 24 तास जे की दरांगे पाटील सर्वसामान्य समाजासाठी एवढा जीवाचं रान करतायत त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी की आपल्या पोटाला 24 तास चिमटा घेऊन बघा की नेमकी काय व्यथना असतात, काय यातना असतात। आणि तो माणूस आज सुरुवातीला 17-18 दिवस बसले, आज 7-8 दिवस झाले पाणी घेत नाही, तरी सुद्धा या गेड्याच्या कातडीचे असणारे जे राज्यकर्ते किंवा विरोधातले ह्यांना किंवा राजकीय नेते ह्यांना थोडी सुद्धा जाणीव व्हायला गेली की अरे बाबा इतके दिवस झालं हा माणूस जलत्याग केलाय, अन्न त्याग केलाय, औषध उपचार त्याग केलाय, तरी सुद्धा ह्यांनी झोपेचं सोंग आणणारं जे सरकार आहे हे सत्ताधारी विरोधक आहेत हे ढोंग करायला लागले ज्यांना झोपलेले नाही, तरी सुद्धा आणखी अंत किती बघणार। आज दुसरा तिसरा दिवस आहे। आज बीड जिल्ह्यामधले आपली इंटरनेट सेवा बंद आहे। इंटरनेट सेवा बंद आहेत त्यांनी तर सांगितलंय की लोकशाही मार्गानेच करायचं आणि आम्ही सुद्धा त्यांचाच आदेश पाळणार आहेत। लोकशाही मार्गानेच सगळे आंदोलन करणार आहेत। हिंसक वळण येऊ नये की येणारही नाही ते सगळे जण आम्ही त्याची बघतो। परंतु या समाजाच्या बांधवाच्या आडून जर कोणी करीत असतील आणि त्या ठिकाणी जर मराठा बांधवाच्या नाव लागत असतील ते सरकारनंच बघायचं। त्या अशा काही गोष्टीमध्ये तरी सुद्धा या सरकारनं हा मराठा समाजाचा अंत पाहू नये, लवकरात लवकर निर्णय घेऊन जे पाटलानं आपली मागणी ती पूर्ण करावा आणि आम्हा सगळ्यांना आरक्षण मिळून द्यावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे। आणि त्यांची जी मागणी त्या मागणीला आमचा 100% असा पाठिंबा आहे। तर शासन निर्णय घेत नाही फक्त देव देव म्हणतोय याच्याबद्दल आपलं काय म्हणणं? आता शेवटी कसं आहे बघा, प्रत्येक माणसाला सहन करण्याची क्षमता असते। ठीक आहे, एकटे जरांगे पाटील आम्हाला सांगतायत त्यांच्या आम्ही शब्दाच्या बाहेर नाही, आम्ही त्यांच्या शब्दात राहणार आहे। परंतु सगळ्याच समाजातली माणसं तरुण ते सगळे समजदार नसतात, ते कुठपर्यंत जर असंच हे लांबीत राहिले तर ह्याचा एक लय मोठा उद्रेक होईल। तो उद्रेक पुन्हा कोणाला ते आवरणार नाही, ते स्टॉप करता येणार नाही। ते उद्रेक व्हायच्या अगोदर या मराठा बांधवांना आम्हाला सगळ्याला आरक्षण द्यावं आणि हा प्रश्न निकाली काढून एक कुठेतरी याला पूर्ण विराम द्यावा असं आमचं मत। काही ठिकाणी जाळपोळ करण्यात येत आहे, अनेक ठिकाणी झालेली आहे, त्यामध्ये मराठा बांधव जे आता माजलगाव पोलीस स्टेशननं 11 जणांवर गुन्हे दाखल केले, त्यापैकी मराठा बांधव फक्त 3 आहेत त्याच्यामध्ये, बाकी इतर समाजाचे काही मुलं आहेत। खरोखर आपल्याला पण वाटतंय की ह्या 11 पैकी म्हणजे इतर समाजाच्या लोकांना काही षडयंत्र करत आहेत असं वाटतंय का आपल्याला? नाही, ह्याच्यामध्ये दाट सगळा वास येऊ लागलाय। कारण ह्याच्यामध्ये ज्या वेळेस बाकी मराठा समाज सोडता इतर समाजातले ते बी आपलेच बांधव आहेत परंतु सगळेच सारखे नसतात, हे कुठंतरी असं घुसखोरी करून या आंदोलनाला एक हिंसक वळण देऊन हे सगळं जे आज जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा आरक्षणावर सगळ्यांचं लक्ष केंद्रित आहे, आज देश सुद्धा ह्या आंदोलनाकडे बघतंय, हे लक्ष विचलित करून हे आंदोलन भरपिटण्यासाठी राजकारणही करू शकतात। कारण आपल्या देशात महाराष्ट्रात तेवढे धूर्त राजकारणी भरपूर आहेत, ते सांगायची गरज नाही। तर या ठिकाणी आपलं जी पुढील आंदोलन कशा पद्धतीने कसं चालणार आहे? आता आदरणीय ज्यांचा आदेश आम्हाला शिरसावंत आहे असे मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आम्ही इथं बसलो
आज आम्ही सुद्धा प्रशासनाला सगळ्यांना एक सांगणार आहे की आमचा आज 5 दिवस झालेत, आणखीन आम्ही 2 दिवस वाट बघणार आहे नाही, तर आम्ही सुद्धा सगळेजण या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार आहे, यात कसली शंका नाही। आणि आमचं पुढचं पाऊल हे सगळ्याच्या वतीनं आमच्या नाकलगावमधील सर्व वडीलधारे माणसे असतील, वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सर्व राजकीय पक्षाचे असतील, एकतर सगळ्याच राजकीय पक्षाच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना पक्षाचे राजीनामे दिलेले हे जाहीरही आम्ही केलं, पेपरला आलंय। आणि हे करून जर थांबत नसतील तर आम्ही सगळेच जण वयोवृद्ध माणसं हे सगळेच आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहेत। यानंतर जर नाकलगावातून जर मृतदेह बाहेर निघण्याची वाटच बघत असतील तर असे प्रत्येक खेड्यातून निघतील ते ह्या सरकारला झेपणार नाही, त्यामुळं हे सर्वसामान्याच्या तळागळापर्यंत पोहोचलेलं आंदोलन आहे, ते तिथपर्यंत हे सरकार पुन्हा पोहोचणार नाही, त्यामुळं आता ही योग्य वेळ आहे, ह्या सरकारनं निर्णय घेऊन जी मागणी आहे जरंगे पाटलाची ती पूर्ण करावी आणि महाराष्ट्र हा शांततमय ठेवावा, एवढी आमची इच्छा आहे। खरोखर म्हणजे या ठिकाणी नाकलगाव येथील जे उपोषणकर्ते आहेत, आमरण उपोषण करणारे आहेत, पिंटू सोळंके, सर्व मराठा बांधव यांची एक कळकळीची विनंती आहे की ताबडतोब मराठा आरक्षण द्यावं, नाहीतर आम्ही 2-3 दिवसापासून या ठिकाणी सर्व गाव लहान थोरासहित आमरण उपोषण अन्नत्याग उपोषण करणार आहोत असं त्यांनी या प्रसंगी सांगितलेलं आहे। विकास नामाला आयोग बालासाहेब पपाळ नाकलगाव। एक मराठा लाल मराठा, एक मराठा लाल मराठा।